नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस अनिकेत शेळके आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची एक कांदा पिकामधली समस्या आहे की कांद्याचे जे काही वरचे शेंडे आहे किंवा रोपाचे म्हणा, हे शेंडे पिवळे पडत आहे. तर याच्यावरती सोल्युशन काय, याच्यावरती कोणती फवारणी घेतली गेली पाहिजे आणि नेमकी ही समस्या पहिली गोष्ट काय येते, हे सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करायला बिलकुलही पैसे लागत नाही आणि सबस्क्राईब केल्यामुळे मलाही म्हणा तितका फायदा होत नाही, पण तेवढंच एक चॅनल मोठा झालेला वाटतो जास्त जर सबस्क्रायबर वाढल्यामुळे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस पिकामध्ये कोणती समस्या येत असते तर आधी आपण त्याच्यावरचं कारण शोधलं गेलं पाहिजे की नेमकी जी काही समस्या येत आहे ही पहिली गोष्ट कशामुळे येत आहेत आणि त्याच्यावरती नंतर आपल्याला त्यामध्ये सोल्युशन काढणं गरजेचं असतं. ज्यावेळेस तुम्हाला समजा पिकामध्ये एखादी समस्या येत आहे, जर ती समस्या काय येत आहे हे जर कळलं तर लवकरच पिकामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला त्याच्यावरची ट्रीटमेंटसुद्धा त्यामध्ये समजून जाते. अनेक वेळेस शेतकरी काय करतात की नेमकी पिकामध्ये रोग येतो आहे, व्हायरस येतो, पहिली गोष्ट हा कशामुळे येत आहे याचे कारण शोधा, कारण तिथेच तुमची पहिली गोष्ट 50% ट्रीटमेंट झालेली असते आणि उर्वरित 50% ट्रीटमेंट शेतकरी मित्रांनो फवारीद्वारे त्यामध्ये घेणं गरजेचं असतं. आता कांद्याच्या बाबतीत ते तसंच आहे, कांद्याचे शेंडे पिवळे पडत आहे. पहिली गोष्ट हे कशामुळे पिवळे पडतात हे त्यामध्ये आपण समजून घेणं गरजेचं आहे. अनेक वेळेस शेतकरी कांद्याचे शेंडे पिवळे पडतात, दुकानदाराकडे जातात, दुकानदाराला सांगतात की कांद्याचे शेंडे पिवळे पडले आहे. दुकानदार काय करतो, एखादं टॉनिक देतो, मारा टॉनिक हिरवगार होऊन जाईल. अनेक शेतकरी काय करतात, शेंडे पिवळे पडले म्हणून युरियाचा वापर करतात, युरिया टाकतात, त्यामुळे शेंडे त्यांना वाटतात की हिरवेगार होईल. अनेक जण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करतात, पण हे साफ चुकीचं आहे. आधी समजून घ्या शेंडे पिवळे कशामुळे पडतात, त्याच्यावरती नेमकी सोल्युशन काय आहे हे समजून घ्या. तुमचा खर्चही शेतकरी मित्रांनो कमी होईल आणि परफेक्ट सोल्युशनही मिळेल आणि कमी खर्चामध्ये पहिली गोष्ट पिकामध्ये निश्चित 100% रिझल्ट यायला मदत होईल. आता शेंडे पिवळे पडण्याचे काही 5-6 कारणं आहेत, ते आधी त्यामध्ये जाणून घ्या. आता सर्वात मेन कारण म्हणजे की कांद्याचे जे शेंडे पिवळे पडत असतात ते म्हणजे की बुरशीचा प्रादुर्भाव. जर जास्त प्रमाणामध्ये जर बुरशीचा प्रादुर्भाव झाला तर पहिली गोष्ट त्याच्यामुळे शेंडे पिवळे पडत असतात. एक दुसरी गोष्ट म्हणजे की कांद्याचे शेंडे पिवळे पडण्याचे म्हणजे की अन्नद्रव्याचा व्यवस्थित पुरवठा पिकाला न होणे, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो कांद्याचे शेंडे त्यामध्ये पिवळे पडू शकतात. अनेक वेळेस पिकाला काय होतं, एनपीके मिळत नाही, मायक्रोन्युट्रिएंट मिळत नाही, त्याच्यामुळे कांद्याचे शेंडे आपले त्यामध्ये वरून पिवळे पडायला सुरुवात होत असते. एक तिसरं मेन कारण म्हणजे की धुक्याचा प्रादुर्भाव. हा प्रॉब्लेम त्यामध्ये जास्त करून थंडीच्या दिवसांमध्ये जाणवत असतो. जर धुकं आलं तर त्याच्यामुळे सुद्धा वरून जे काय शेंडे कांद्याचे त्यामध्ये पिवळे पडलेले दिसतात. जे शेतकरी मित्रांनो चौथं कारण आहे की ते म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पिकाला पाणी देणे. अनेक शेतकरी काय करतात, जास्त प्रमाणामध्ये वाफे भरत असतात, त्यामुळे पिकाला जास्त प्रमाणामध्ये पाणी होतं आणि त्याच्यामुळे जे काय असतात कांद्याच्या मुळ्या असतात ह्या जमिनीतून अन्न घेत नाही, अन्नद्रव्याचा व्यवस्थित पुरवठा होत नाही आणि त्याच्यामुळे जे आहे कांद्याचे शेंडे त्यामध्ये पिवळे पडत असतात. जे पाचवं कारण आहे शेतकरी मित्रांनो, जास्त प्रमाणामध्ये पाऊस होणे. जर जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला तर त्याच्यामुळे सुद्धा जे काही कांद्याचे शेंडे त्यामध्ये पिवळे पडायला त्यामध्ये सुरुवात होत असते. आणि एक मेन दुसरं एक अजून एक कारण म्हणजे की कांद्याच्या व्यवस्थित मुळांची वाढ न होणे. कारण जर ज्यावेळेस पिकाच्या पांढऱ्या मुळांची जर सतत वाढ होत राहिली तर त्यावेळेस जे आहे कोणते पीक असेल त्यावेळेस जमिनीतून म्हणावं तसं चांगल्या प्रमाणे अन्नद्रव्य त्यामध्ये अपटेक करत असतं. पण अनेक वेळेस काय होतं, कांद्याच्या पांढऱ्या मुळ्या ठराविक कालावधीनंतर जे आहे वाढणं त्यामध्ये स्टॉप होऊन जातं. अशा वेळेस आपण ह्युमिक ॲसिड वगैरे सोडून त्या ज्या काही मुळे आहे ह्या जागृत ठेवणं अतिशय गरजेचं असतं आणि जेणेकरून अन्नाचा पुरवठा त्यामध्ये पिकाला व्यवस्थित होणं गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो हे काय आहे 5-6 कारण, याच्यामुळे पहिली गोष्ट कांद्याचे जे आहे शेंडे त्यामध्ये पिवळे पडत असतात. तर याच्यामुळे आता याच्यावरती 100% सोल्युशन म्हणजे काय, तर याच्यावरती आपण त्यामध्ये एक बुरशीनाशकचा वापर करणं गरजेचं आहे. जे काही बुरशीमुळे जर शेंडे पिवळे पडलेले असेल तर ते घालवण्यासाठी बुरशीनाशकचा पहिली गोष्ट वापर करणं गरजेचं आहे. तर ऑलरेडी तुम्ही कोणताही बुरशीनाशक वापरू शकता. जर जास्त प्रमाणामध्ये शेंडे जर पिवळे पडलेले असेल तर चांगल्यातले चांगले रिझल्ट देणारे बुरशीनाशक वापरा. अनेक वेगवेगळ्या कांद्यावरच्या फवारणीच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्या फवारण्या आवश्यक घ्या. त्यांनी सुद्धा तुमचे जे काही शेंडे पिवळे पडले असेल तर निश्चित हिरवेगार व्हायला मदत होईल. एक दुसरी गोष्ट म्हणजे की अन्नद्रव्याचा पुरवठा होत नसेल तर त्याच्यासाठी आपण मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण बुरशीनाशकची फवारणी घेणार असाल त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट ॲड करा किंवा 19-19 ॲड करा. कारण एनपीकेसुद्धा अनेक वेळेस पिकाला उपलब्ध होत नाही वेळेवरती. 19-19 प्लस मायक्रोन्युट्रिएंट आणि प्लस त्याच्यासोबत बुरशीनाशक असं फवारणीचं कॉम्बिनेशन करून त्यामध्ये फवारणी घ्या, जेणेकरून जे काही शेंडे पिवळे पडलेले असेल ते त्यामध्ये हिरवेगार व्हायला मदत होईल. एक तिसरी गोष्ट म्हणजे की कधी पण ज्यावेळेस तुम्ही पिकाला पाणी देत असतात कांद्याला, जास्त प्रमाणामध्ये फुल वाफे पहिली गोष्ट भरायचे नाही, जे काय एकदम हलकं पाणी द्यायचं. अनेक शेतकरी जास्त पाणी भरतात, त्याच्यामुळे कांद्याची साईज व्हायलासुद्धा प्रॉब्लेम होतो आणि कांद्यामध्ये कांद्याची वाढही होत नाही, कांद्याचे शेंडेसुद्धा त्यामध्ये पिवळे पडत असतात. त्यामुळे पाणी देताना अतिशय कमी प्रमाणामध्ये पाणी द्या. कांद्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी लागत नाही आणि जास्त प्रमाणामध्ये पाणी दिलं तर उलट जास्त रोग कांद्यामध्ये येत असतात. पाणी अतिशय कमी प्रमाणामध्ये द्यायचं आहे.
समजा जर धुकं वगैरे आलं तर अशा वेळेस काय करायचं, ज्यावेळेस धुकं वगैरे येईल अशा वेळेस त्यामध्ये लवकरात लवकर फवारणी घ्यायचं, त्यामध्ये प्रयत्न करायचा आहे. शक्यतो सापचा वापर करा किंवा त्याच्यामध्ये M45 वापर करा. धुकं असतानाच त्यामध्ये लवकरात लवकर सकाळी त्यामध्ये फवारणी घ्या जर धुकं आलं तर. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या काय आहे खांद्याच्या मुळे त्यामध्ये जागरूक ठेवण्यासाठी महिन्यातून एकदा तरी ह्युमिक ॲसिड आपण त्यामध्ये देणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्या शेतकरी मित्रांनो, विकतचे ह्युमिक ॲसिड शक्यतो वापरूच नका, जैविक ह्युमिक ॲसिड वापरा. आणि ते कसे तयार करायचे चॅनलवरती आपल्या व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्या ह्युमिक ॲसिडचा विकतच्या ह्युमिक ॲसिडपेक्षा कैक पटीने छान रिझल्ट आहे. तर विकतचं ह्युमिक ॲसिड म्हणजे तो एक प्रकारचा कोळसाच आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे त्याचा वापर करू नका, त्याच्यासाठी बिलकुलही पैसे घालवू नका. आणि एक अजून एक तुम्हाला घरगुती उपाय सांगतो, जर तुमच्या कांद्याचे जर शेंडे पिवळे पडलेले असेल, कांद्याची म्हणावी जर तशी व्यवस्थित वाढ जर होत नसेल, अशा वेळेस तुम्ही गोमूत्र आणि दुधाची फवारणी घ्या. ऑलरेडी दुधामध्ये कॅल्शियम वगैरे असतं आणि त्याच्यामुळे बाकीचे जे काही मायक्रोन्युट्रिएंट हे सुद्धा अतिशय कमी प्रमाणामध्ये त्या दुधामध्ये अवेलेबल असतात, गोमूत्रामध्ये सुद्धा अवेलेबल असतात. याच्यामुळे जे काही कांदा पिकाची वाढ पण होईल, कांदा पिकामध्ये तुमचा हिरवेपणा सुद्धा येईल. शेंडे पिवळे पडलेले असेल तर ते सुद्धा त्यामध्ये हिरवेगार होतील. आणि जर तुमच्या कांदा पिकामध्ये थ्रिप्स वगैरे असेल, रसशोषक कीटक असेल, हे सुद्धा पहिली गोष्ट जायला निश्चित त्यामध्ये मदत होईल. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ह्या उपाययोजना केल्या तर निश्चित जे काही कांद्याचे शेंडे पहिली गोष्ट पिवळेही पडणार नाही, आणि जरी जर पिवळे पडले असेल तर निश्चित ते जे आहे हिरवेगार व्हायला मदत होईल. आता ऑलरेडी याच्यासाठी तुम्ही फवारण्या वगैरे जर तुम्हाला औषधं वगैरे माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती अनेक फवारण्यांच्या वेगवेगळ्या व्हिडिओ उपलब्ध आहे. कोणती त्यामध्ये एक फवारणी घ्या आणि त्याच्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट घ्या, त्याच्यामध्ये NPK घ्या, निश्चित जे काही शेंडे पिवळे पडलेले हिरवेगार व्हायला मदत होईल. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. एक चांगली कमेंट जाता जाता नक्की करून जा. काही समस्या असेल तर नक्की त्यामध्ये कमेंट करा. धन्यवाद.